Now, okay, so this is the lab manual of VLSI with VHDL. Okay, as we discussed earlier, what is meant by VLSI? VLSI is a very large scale integrated circuits. Okay, now what is VHDL? VHDL मधला जो V आहे, it is again indicates the fee. HDL हार्डवेअर डिस्क्रिप्शन लँग्वेज जो V दिलेला आहे, व्हेरी हाय स्पीड इंटिग्रेटेड. आता व्हेरी हाय स्पीड आणि इकडे काय सांगितलंय लार्ज स्केल, त्याच्यामध्ये दोन्ही मध्ये तुम्हाला खूप डिफरन्स लक्षात येईल. ओके, तर VHDL आणि व्हेरी लॉग ह्या दोन वेगवेगळ्या कॉन्सेप्ट आहेत. तुम्ही जर कधी VLSI च्या प्रोग्रामला आता आपण पाहणार आहोत, तर तत्पूर्वी ह्याचे कोर्स आउटकम एकदा रीड करून घ्या. इथे दिलेले आहेत तुम्हाला कोर्स आउटकम. लास्ट टाइम मी सांगितलं होतं की व्हॉट इज मीन बाय कोर्स आउटकम्स. आफ्टर completion of this particular chapter, you should be able to develop design flow for the given applications of the VLSI tools. जर पहिला चॅप्टर झाला आणि हे तर तुम्हाला COs फुलफिल झाली, तर आपण म्हणू शकतो की आपण प्रॉपर डायरेक्शनने चाललो. म्हणजे each chapters having various COs, that is called as course outcomes. एकदा रीड करा, ते महत्वाचे आहेत. Okay, so it is this develop design flow for the given applications using VLSI tools. आपल्याला तिथं एसिक डिझाईन फ्लो बघायचा आहे. ओके, ऍप्लिकेशन स्पेसिफिक इंटिग्रेटेड सर्किट्सचा डिझाईन फ्लो. अजून आपण सिलेबसला नाही गेलो, त्यामुळे तुम्हाला हे काही नावं नवीन वाटतील. त्याचा एक डिझाईन फ्लो आपल्याला बघायचा आहे आणि त्याच्यावरून तो डिझाईन फ्लो जर आपण पर्टिक्युलरली अंडरस्टँड करून घेतला, तर वी कॅन से दॅट we fulfill the first CO. Okay, so second chapter is totally depends on the how the ICs are manufactured. So what are the manufacturing technologies used in the CMOS IC designs. Okay, then third chapter is totally depends on the VHDL basics. आपण कुठल्याही प्रोग्रामिंगला जात असतो त्यावेळेस ते प्रोग्रामिंग करत असताना त्याचे काही बेसिक स्टडी करत असतो. फॉर एक्झाम्पल कोणत्या कोणत्या टाईपचे डेटा टाइप्स असते, त्याच्यामध्ये ते कोणकोणत्या टाईपचे सिग्नल्स आपल्याला यूज करायचे, व्हॅरिएबल कोणकोणते यूज करायचे त्या प्रोग्राम्स मध्ये. ओके, लोकल व्हॅरिएबल काय असतो किंवा ग्लोबल व्हॅरिएबल काय असतो, अशा ज्या सिम्पल टर्म्स आहेत जे कुठल्याही तुम्ही प्रोग्रामला जाल त्यावेळेस त्या टर्म्स तुम्हाला तिथं अंडरस्टँड करून घ्यायचे असतात. त्याच्यामध्ये सिग्नल्स असतील किंवा तुमचे काय म्हणतो आपण डेटा टाइप्स असतील, तर त्या गोष्टी तुम्हाला चॅप्टर 3 मध्ये बघायचे आहेत. आफ्टर दिस चॅप्टर 4 विल बी टोटली डिपेंड्स ऑन द प्रोग्राम्स. ओके, वी हॅव टू इम्प्लिमेंट व्हेरियस प्रोग्राम्स युझिंग VHDL ओनली. ओके, आता याच्यामध्ये तुम्ही बघा, एकच मिनिट. स्क्रीन शेअर करतो. येस, ओके. ओके, इथे होतो आपण. सो these are the some COs of your syllabus. Maintain FPGA based circuits. Okay, this is the field programmable gate array based circuits. So we have to maintain this type of circuits. कॉम्प्लिकेटेड सर्किट्स असतात. आपण आतापर्यंत डेव्हलपमेंट बोर्ड हा वर्ड ऐकला असेल. जर कधी तुम्ही मायक्रो कंट्रोलर किंवा मायक्रो प्रोसेसर वरती प्रोग्राम करायला जाता त्यावेळेस 8051चाच एक IC नसतो, त्याच्याबरोबर त्याचा पूर्ण डेव्हलपमेंट बोर्ड येतो. जर तुम्ही कधी परचेस करायला गेला किंवा ऑनलाईन जरी सर्वे केला किंवा इट इज डेव्हलपमेंट बोर्ड, त्याच्यामध्ये तुमचा मेन प्रोसेसर किंवा कंट्रोलर हा मिडलला असतोय आणि त्याच्यामध्ये IOs असतात, काय कंट्रोलर्स असतात, काय आरपॅक्स असतात, किंवा त्याला काय म्हणूयात आपण, काही ब्लॉक्स असतात त्याच्यामध्ये,
फ्रिक्वेन्सी जनरेशनसाठी काही क्रिस्टल्स ऑसिलेटर्स वगैरे म्हणतो का नाही आपण, त्या सगळ्या सिस्टीम्सला मिळून एक डेव्हलपमेंट बोर्ड तयार होत असतो. तसा आपल्याला एफपीजीए डेव्हलपमेंट बोर्ड सुद्धा स्टडी करायचा आहे. त्याचा मेन एफपीजीएचा जो फंक्शन आहे तोच आपला पहिला एक्सपेरिमेंट पण असणार आहे. सो दीज आर द सम सीओज. ओके, लक्षात आलं? याच्यामध्ये बघा काय काय सांगतोय मी. व्हीएलएसआय आणि व्हीएचडीएल या दोन शब्दांमध्ये खूप महत्व आहे. जो सिलेबस आहे त्यातलं वर्डिंग समजून घ्या. व्हॉट इज मीन बाय व्हीएलएसआय? व्हीएलएसआय इज द व्हेरी लार्ज स्केल इंटिग्रेटेड सर्किट्स. So it is very large scale. Why large scale? It's having number of transistors are much more inbuilt in the single circuits. So त्याही पेक्षा जाऊन VLSI ला जर पुढे बघितलं तर VLSI इज द रिअल टाइम ऑपरेटर्स. आपण रिअल टाइमचं मी सकाळी अर्थ सांगितलं होतं की एखाद्या गोष्टीला रिअल टाइम कधी म्हणायचं की सम ऑफ द रडार. लास्ट टाइम आपण बघितलं in micro and radar there are some applications which is need to perform immediately. फॉर एक्झाम्पल मिसाईल लॉन्चिंग सिस्टीम्स, त्याच्यामध्ये तुम्हाला काही सेकंदाचा काही मिली सेकंदाचा गॅप सुद्धा ऍक्सेप्टेबल नाही. सो इट इज नीड टू परफॉर्म सम ऍप्लिकेशन व्हेरी क्विक. आपल्याला काय ऍप्लिकेशन कसे करायचे असते ते एकदम इन्स्टंट ऑफ टाइमला परफॉर्म करायचे असते विदाउट एनी डिले, विदाउट एनी लॅटन्सी. वी हॅव टू परफॉर्म दिस ऍप्लिकेशन्स. So these applications cannot be performed by using simple microcontroller or processors. These microprocessor or controllers can perform any applications, but there may have the delay. त्याच्यामध्ये त्याचं प्रोसेसिंग स्पीडचं जर तुम्ही बघितलं हाऊ द क्रिस्टल ऑपरेट्स, क्रिस्टलच्या कित्येक सायकल्स तुम्ही बघत असता की कित्येक क्रिस्टलच्या सायकल्स ऑफ एक इन्स्ट्रक्शन फेच करायला युटिलाइज होते. मग 12 मेगाहर्ट्जचा जर तुम्ही प्रोसेसर घेतला किंवा कंट्रोलर घेतला, जर त्याच्या 4 नंबर ऑफ सायकल्स जर एकच इन्स्ट्रक्शन मूव्ह ए कॉमा बी इन्स्ट्रक्शन फेच करायला तुम्हाला जर 4 त्याच्या सायकल्स लागत असतील, तुम्ही बघितलंय ना ते, मला नाही आठवत आहे त्याला काय तुमचं टेक्निकली वर्ड आहे त्याच्यासाठी, पण क्लॉकच्या रिलेटेड असते की क्लॉकच्या 4-5 सायकल्स हे युटिलाइज केले जाते एखादी इन्स्ट्रक्शन फेच करायला. आणि दीज आर द सिक्वेन्शियल प्रोसेसेस. त्या प्रोसेसर किंवा कंट्रोलर कसे आहेत सिक्वेन्शियली प्रोसेस करतात. फॉर एक्झाम्पल आफ्टर कम्प्लिशन ऑफ फर्स्ट इन्स्ट्रक्शन दे गो फॉर द सेकंड, देन आफ्टर थर्ड वन. अशा पद्धतीनं लूप मध्ये ते काम करत असतात. सो द स्पीड इज व्हेरी लो म्हणता येणार नाही, बट इट इज लो ऍज कम्पेअर टू द रिअल टाइम प्रोसेसर्स. जे रिअल टाइम ऑपरेटर्स किंवा प्रोसेसर आहेत का नाही त्याच्यापेक्षा त्याचं स्पीड खूप कमी असतं ऍज कम्पेअरिंग विथ द VLSI आयसीज. म्हणून आपण काय यूज करतो, रिअल टाइम आयसीज यूज करतो, अँड दॅट कम्स अंडर द VLSI, व्हेरी लार्ज स्केल इंटिग्रेटेड सर्किट. समजलं VLSI चा अर्थ. नाउ व्हॉट इज मीन बाय VHDL? मी मगाशी सांगितलं की VHDL मधला V जो आहे तो VLSI नाहीये, व्हेरी हाय स्पीड. आता मगाशी स्पीडचा उल्लेख आला होता की जनरली VLSI आयसीज आर वर्किंग विथ व्हेरी फास्ट स्पीड, दॅट इज कॉल्ड एज रिअल टाइम. तो रिअल टाइम आपण एखाद्याला कधी म्हणतो की ऍट दॅट इन्स्टंट यू शुड परफॉर्म द ऑपरेशन्स. मग V चा स्पेसिफिक मिनिंग आहे इट इज अ व्हेरी हाय स्पीड इंटिग्रेटेड सर्किट्स हार्डवेअर डिस्क्रिप्शन लँग्वेज. म्हणजे V सेपरेटली आहे आणि हार्डवेअर डिस्क्रिप्शन लँग्वेज इज द अगेन सेपरेट थिंग. एखाद्या गोष्टीला हार्डवेअर डिस्क्रिप्शन लँग्वेज का म्हणायचं, त्याच्या नावातच आहे की इट इज टोटली डिपेंड्स ऑन हार्डवेअर, हाऊ हार्डवेअर इज अवेलेबल, हाऊ द वायरिंग्स आर अवेलेबल. तुम्ही बघता प्रत्येक हार्डवेअरचं पर्टिक्युलर स्ट्रक्चर असतं. आता सपोज माझ्याकडे एक FPGA बोर्ड आहे, माझे इनपुट्स कुठे आहेत किंवा माझे आउटपुट्स मी कुठून घेणार आहे, मी त्याच्यातले नेमके कोणते सेल्स यूज करणार आहे, तर मला हार्डवेअरचं पूर्ण नॉलेज आल्याशिवाय मी याचं FPGA प्रोग्राम करू शकत नाही किंवा VHDL प्रोग्रामिंग करू शकत नाही. सो इट इज हार्डवेअर डिस्क्रिप्शन लँग्वेज, इट डिपेंड्स ऑन हार्डवेअर. समजतंय ना? C++ वी कॅन परफॉर्म किंवा बाकीच्या तुम्ही नॉर्मल ज्या सॉफ्टवेअर डिपेंडंट असते त्या तुम्ही डायरेक्टली परफॉर्म करू शकताय. तिथं कुठेही तुम्ही इनपुट कुठे देणार आहे, आउटपुट कुठे देणार आहे, किंवा जे स्ट्रक्चर म्हणतो का नाही हार्डवेअर रिलेटेड वायर स्ट्रक्चर कसं असतं, तुम्ही जर व्हेरीलॉग मध्ये प्रोग्रामिंग बघितलं तर पोर्ट कुठले कशाला असाइन केलेत किंवा बाकीच्या गोष्टी सगळ्या हार्डवेअरचं पूर्ण नॉलेज असल्याशिवाय तुम्ही इथं कसलंही प्रोग्रामिंग करू शकत नाही. सो इट इज द टोटली हार्डवेअर डिपेंडंट लँग्वेज. ओके, मिनिंग वाईज आहे
सो व्हेरी हाय स्पीड इंटिग्रेटेड सर्किट्स हार्डवेअर डिस्क्रिप्शन लँग्वेज, समजतंय, दॅट इज कॉल्ड एज VHDL. जनरली देर आर टू टाइप्स ऑफ, ओके, आवाज येत असा होप सो सगळ्यांना. जनरली देर आर टू टाइप्स ऑफ लँग्वेज म्हणूयात आपण, लँग्वेजेस युज्ड इन द VLSI. फर्स्ट वन इज द VHDL, जे आपण स्टडी करणार आहे त्याच्यावरतीच आपण सिलेबस आहे. आणि दुसरे असते व्हेरिलॉग. ओके, व्हेरिलॉग काय आपल्या सिलेबसला नाही आहे, वी कॅन यूज ओनली VHDL. आपण एक्सपेरिमेंटसाठी VHDL लँग्वेजच यूज करणार आहे. ओके, सो दीज आर द सम COs. VLSI विथ VHDL आता हा कॉन्सेप्ट सांगितला तुम्हाला. Now, these are the some experiment we have to perform in this semester. So what is the first one? Identify internal block and pin configuration of FPGA and CPLD using data sheets. So आपण जर FPGA चं डेटा शीट्स काढलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला कोणती पिन्स कशासाठी आहे. जनरली डेटा शीट्स एखाद्या गोष्टीची काय डिफाईन करते हो, पॉवर रिक्वायरमेंट असेल किंवा त्याचं स्पीड, त्याच्या बाकीच्या सगळ्या फ्रिक्वेन्सी काय असते, सगळे each and every pin can be briefly described in the data sheets. आपल्याला ते काय करायचंय मग त्याच्यावरून ते स्टडीसाठी घ्यायचे. ओके, now what is the second? Develop flow chart of CMOS IC fabrication using relevant websites. As name indicates, it can be find out by using relevant websites. हे आपल्याला कशी करायचे, वेबसाईट वरून घ्यायचे, त्याला काय आपल्याला परफॉर्म करायचं नाहीये, पहिली पण परफॉर्म नाही करायचे, जस्ट आपल्याला स्टडी करायचंय हाऊ द FPGA ब्लॉक्स आर देअर, व्हॉट इज द आर्किटेक्चर ऑफ द FPGA अँड CPLD. थेरीला पण सेम आहे, प्रॅक्टिकलला आहे, त्यामुळे मी प्रॅक्टिकल चालू केलं. नाउ इन्स्टॉल EDA टूल, दॅट इज VHDL फॉर VLSI ऍप्लिकेशन्स. ओके, EDA टूल्स इन्स्टॉल करणे म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये तुम्ही एक मिनिट, EDA चा तुम्हाला दिसतंय का बघा स्क्रीन, EDA टूल चालू फॉर्म बघू तेवढा. ठीक आहे, त्याला EDA, ओके, इलेक्ट्रॉनिक्स डिझाईन ऑटोमेशन, EDA टूल्स लक्षात ठेवा. EDA टूल्स इन्स्टॉल करायचं म्हणजे काय, नॉर्मली कुठलेही टूल्स इन्स्टॉल करतो, आता आपण एखादी लायब्ररी ऍड करतो किंवा एखादा जो स्पेसिफिक जे काय म्हणूयात आपण त्याला, की आपल्या सिस्टीमला जी सिस्टीम कॉम्पॅक्टेबल आहे अशी सिस्टीम इन्स्टॉल करून परफॉर्म करणे, त्यालाच आपण काय म्हणतो, इन्स्टॉल करणे. त्यांनी जस्ट त्याच्या प्रोसिजर दिलेले आहे की हाऊ झायलिन इज इन्स्टॉल इन युअर सॉफ्टवेअर. तुम्ही त्याच्यामध्ये कोणतेही व्हर्जन टाकता ते महत्वाचं नाहीये, त्याच्यामध्ये व्हेरियस पॅक्स अवेलेबल्स आहेत झायलिनचे. तर माझ्याकडे जो आहे तो सिस्टीमचा वेब पॅक आहे, तो वेब पॅक सुद्धा तुम्हाला मी अवेलेबल करून देईल. तुमच्याकडे लॅपटॉप वगैरे किंवा PC असतील तर तुम्ही ते टूल्स इन्स्टॉल करून घेऊ शकता. म्हणजे जसं आपण एखादं सपोज आता कॉम्प्युटर रिलेटेड एखादा सब्जेक्ट शिकायला गेलो की वी आर न्यू, त्या फील्डला आपण कसं असतो, नवीन असतो, त्यामुळे आपण काय करतो, पहिल्यांदा OS कशी इन्स्टॉल करायची किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळे ऍप्लिकेशन्स कसे इन्स्टॉल करायचे याचा स्टडी करतो. म्हणून त्यांनीही आपला VHDL ला किंवा आपण झायलिन हा सॉफ्टवेअर न्यू आहे, बरोबर. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर आपल्यालाही ते इन्स्टॉल करता यावं, त्याच्यासाठी त्यांनी स्टेप वाईज प्रोसिजर दिलेले इन एक्सपेरिमेंट नंबर 3. सो दीज आर द कंपल्सरी एक्सपेरिमेंट्स. ओके, सगळ्यांना तो इन्स्टॉल करता आला पाहिजे, जास्त कॉम्प्लिकेटेड नाही. नॉर्मली आपण जसे टूल्स ऍड करतो किंवा जसे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करतो तशीच ह्याची प्रोसिजर आहे. त्याच्या ऑथराइज्ड वेबसाईट पण मी त्यावेळेस सांगितलं ना, आपण तसं इन्स्टॉल पण करून घेऊ. आफ्टर सक्सेसफुली इन्स्टॉलेशन ऑफ दिस VHDL tools, we will directly go for the programs. Now all the remainings are the programs. मग आता आपल्याला हा तिन्ही जर बघितले तर आपण थेरॉटिकलच पार्ट आहे, तिसरा मात्र इन्स्टॉलेशन आहे, चौथ्यापासून मात्र आपल्याला ऍक्च्युली प्रोग्राम्स करायचे आहेत. आता तुम्ही इथं बघाल तर खूप महत्वाचा पॉइंट मी मगाशी सांगितला होता की आपल्याला प्रिव्हियस डिजिटल टेक्निक्सचं नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये बघा, प्रोग्राम जर बघितले तर सगळे तुम्हाला त्याच्यामध्ये नावं ओळखीची वाटतील, म्हणून आज आपण ते रिवाइज करायला घेतलं होतं.
ओके, इम्प्लिमेंट्स एनी टू गेट्स, अँड गेट और गेट्स असं म्हणूयात आपण, युझिंग डेटा फ्लो अँड बिहेवियरल मॉडेल. ओके, देर आर टू टाइप्स ऑफ मॉडेलिंग, डेटा फ्लो अँड बिहेवियरल मॉडेलिंग. त्याचाही डिफरन्स आपल्याला थिओरिटिकली स्टडी करायचा आहे. सो वी हॅव टू इम्प्लिमेंट दिस टू गेट्स बाय युझिंग दिस टू मॉडेल्स. इम्प्लिमेंट हाफ ऍडर, फुल ऍडर, सबट्रॅक्टर युझिंग एफपीजीए. आता आपण इथं दोन टाईपचे असतात. एक डायरेक्ट इम्प्लिमेंट करून आपण तो हार्डवेअर वरती उतरवू शकतो एफपीजीए किट वरती आणि तिथेही परफॉर्म करून घेऊ शकतो, किंवा एखादा सिम्युलेटर वापरून सुद्धा आपण ती गोष्ट तिथं परफॉर्म करू शकतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर कधी रॉकवेल सॉफ्टवेअर किंवा तुम्ही पीएलसी सॉफ्टवेअर बघितलं असेल, पीएलसीचं सॉफ्टवेअर काय करतं, तुम्हाला आता इथं एखादा ऑन फील्ड एखादा एक्सपेरिमेंट परफॉर्म करायचा असेल तर तुम्ही पहिल्यांदा ते रॉकवेल सॉफ्टवेअर मध्ये जाऊन तिथं लॅडर प्रोग्रामिंग तयार करता आणि लॅडर प्रोग्रामिंग मध्ये इनपुट आउटपुट डिफाईन करता. बरोबर, आता इनपुट आउटपुट डिफाईन करून तिथे सिंटॅक्स चेक करता आणि सिंटॅक्स चेक केल्यानंतर मात्र ऍक्च्युअली ज्यावेळेस तुम्ही ते रन करत असता त्यावेळेस दोन मेथड्स असते. एक तर तुम्ही ते फील्ड वरती ते घेऊन जाऊ शकताय म्हणजे तो प्रोग्राम तुम्ही डाउनलोड करू शकता. कशामध्ये? तुमच्या ऍक्च्युअल पीएलसी मध्ये डाउनलोड करू शकता, किंवा तुम्ही इथेच जागेवर बसून तुमच्या पीएलसीचं जे काही स्ट्रक्चर तुम्हाला समोर दिसतंय तो तुमच्या पीसी मध्ये सुद्धा तुम्ही तो सिम्युलेट करू शकता. सिम्युलेशनचा अर्थ करतोय तुम्ही म्हणजे काय, तुम्ही ऍक्च्युअली सिम्युलेट करता म्हणजे सिम्युलेशन अँड सिंथेसिस बोथ आर द डिफरंट थिंग्स. त्याचाही अर्थ मी नंतर सांगणार आहे, व्हॉट इज मीन बाय सिंथेसिस. पण सिम्युलेट करता म्हणजे काय, तिथेच रन करता तुम्ही. ऍक्च्युअली वी डझंट रिक्वायर्ड द एफपीजीए किट्स. आता आपल्याला इथं सगळीकडे युझिंग एफपीजीए म्हटलंय, पण आपण हार्डवेअर वर करू न करू पुढचा प्रश्न आहे, पण आपण प्रत्येक एक्सपेरिमेंट हा तिथंच परफॉर्म करून बघणार आहे सॉफ्टवेअर मध्ये. ओके, सो हाफ ऍडर, फुल ऍडर, देन इम्प्लिमेंट 8:1 मक्स, 1:8 डीमक्स, देन टी फ्लिप फ्लॉप, डी फ्लिप फ्लॉप, एनकोडर, डिकोडर्स, counters. There are two types of counters. Binary to gray converters are there. So ADC, DAC, digital to analog conversion. Okay, stepper motor and ALUs, 4-bit ALU sequence generator using FPGA. So these are the some experiments. So we have to perform at least of 12 experiment in this semester. Okay, एक मिनिट. ओके, आता सांगितलेलाच आहे. पहिला आज आपण एक्सपेरिमेंट नंबर फर्स्ट स्टडीला घेणार आहोत. Okay, so what is the practical number 1? Identify internal block and pin configuration of FPGA and CPLD using datasheet. Datasheet पेक्षा आपण इथंच त्यांनी दिलेले थेअरी, त्या थेअरीवरूनच समजून घेऊ. व्हॉट इज द प्रॅक्टिकल सिग्निफिकन्स? व्हॉट इज द मिनिंग ऑफ फील्ड? फील्डचा अर्थ काय हो, कोणाला माहिती आहे? एनीवन? फील्डचा अर्थ काय? फील्ड वरती काम केलंय किंवा असं ऐकतो का नाही आपण, म्हणजे काय नेमकं? एनीवन? ठीक आहे, मिनिंग तर सगळ्यांना कळाला असेल. व्हॉट इज मीन बाय फील्ड? आता मी फील्ड वरती, एखादा सिव्हिल इंजिनियर आहे का नाही, तो ऍक्च्युअली त्या पॉइंट वरती जाऊन काम करतो, त्याला आपण फील्ड मध्ये म्हणतो. मग आपलं फील्ड कोणतं आहे? आपलं शिक्षणाचं फील्ड, शैक्षणिक फील्ड आहे. असं प्रत्येक पर्टिक्युलर फील्ड असते. फील्ड प्रोग्रामेबल गेट अरेचा अर्थ काय? इट इज अ प्रोग्रामेबल आयसी विच कॅन बी प्रोग्राम्ड ऍट फील्ड. म्हणजे समजतंय, जसे काय आपण रॅमचे टाइप्स बघितले की सम ऑफ दी रॅम्स किंवा त्याच्यामध्ये जो काही प्रोग्राम्स असतो, द प्रोग्राम्स कोण त्याच्यामध्ये राईट करतो त्याच्यावरून त्याचे टाइप्स पडलेले असतात. फॉर एक्झाम्पल, रॅन्डम रीड ओनली मेमरी. ओके, रीड ओनली मेमरी मध्ये काय असतं? इट्स ऍक्च्युअली प्रोग्राम्ड बाय द मॅन्युफॅक्चरर. मॅन्युफॅक्चरर त्याला ऑलरेडी प्रोग्राम करून आपल्याला देतो. जुन्या टाईपच्या सीडीज येतो त्या
त्या सीडी मध्ये मूवी एकदा बर्न करून दिला तुम्हाला की ते तुम्हाला तसाच यूज करायचा, आपण तुम्ही त्याला रियूज करू शकत नव्हता. त्याच्याच टाईपचं असतं की फील्ड प्रोग्रामेबल लॉजिक अरे किंवा गेट अरे मध्ये तुम्हाला काय केलेलं असतं, इथं लॉजिक सेल्स किंवा त्याला आपण मॉड्यूल्स म्हटलेलं असतं, ते असे इंटरकनेक्ट करून दिलेले असतात आणि त्याच्यामध्ये त्याचा टोटली जो कंट्रोल असतो तो कोणाचा असतो, अंडर दी कम्प्लीट कंट्रोल ऑफ युजर्स. याचा अर्थ काय की युजर त्याच्यामध्ये हवे तसे चेंजेस करू शकतो फील्ड प्रोग्रामेबल मध्ये. ओके, त्यामुळे याचा फायदा काय होतो की युजरला आपल्याला रिक्वायरमेंट नुसार त्याच्यामध्ये प्रोग्रामिंग करू शकतो, म्हणून याला म्हटलेलं आहे फील्ड प्रोग्रामेबल. लक्षात येते, फील्ड प्रोग्रामेबल म्हणजे काय, युजर्सच्या हातामध्ये त्याचे कंट्रोल्स आहेत, त्यांनी तसे मॉड्यूल लॉजिक सेल्स त्याच्यामध्ये इनबिल्ट करून दिलेले आहेत, आपण ते डायरेक्टली यूज करू शकतो. बघा, दिस अलाउज द युजर टू डिझाइन, प्रोग्राम अँड मेक चेंजेस इन देअर सर्किट ऍज पर द application. So as per the applications, user can change their circuits, user can change the program. Okay, CPLD पण आहे ह्याच्यामध्ये, इथं दिसतोय तुम्हाला CPLD. सो CPLD इज द कॉम्प्लेक्स प्रोग्रामेबल लॉजिक डिव्हाइस. ओके, आता ह्याच्यामध्ये CPLD हा कॉम्प्लेक्स प्रोग्रामेबल आहे. मे बी कुठल्या चॅप्टर मध्ये सिलेबस मध्ये झालंय का नाही माहिती नाही. PAL किंवा PLA ऐकलंय का कोणी? ऍटलिस्ट येस नो तरी सांगा. प्रोग्रामेबल अरे लॉजिक किंवा प्रोग्रामेबल लॉजिक अरे असे वर्ड ऐकलेत का? येस सर. ऐकलेत, ओके गुड. सांगा बरं मला, काय PLA किंवा PAL चे मी लॉंग फॉर्म सांगितले, त्याचे एखादं फंक्शन बरं कुठे ऐकलेत, कुठल्या सिलेबस मध्ये आहेत ते तरी सांगा. DTA मध्ये. ओके, DTE मध्ये. अच्छा, सेकंड इयरला DTE मध्ये ऍड केलंय ते. ओके, प्रोग्रामेबल अरे लॉजिक्स और प्रोग्रामेबल लॉजिक अरे, त्याच्यातला डिफरन्स तरी सांगू शकताय का, एखादा डिफरन्स? पण ठीक आहे, झालंय एवढीच गोष्ट. ओके, की याचा ऍटलिस्ट तुम्हाला बेस तरी आहे. आता ते लक्षात नसेल कदाचित, 2 वर्षापूर्वीचा तो सब्जेक्ट आहे, तर रिमाइंड करा तो, वेळ मिळाला की तो वाचून घ्या. सो CPLD इज द कॉम्प्लेक्स प्रोग्रामेबल लॉजिक डिव्हाइस. PLA और PAL and PLA, programmable array logic and logic array, both are different. These are the programmable logic devices. ते कसे आहेत? प्रोग्रामेबल लॉजिक डिव्हाइसेस आहेत आणि ते सेपरेट आहेत, PAL आणि PLA. ह्या दोघांच्या कॉम्बिनेशन जो डिव्हाइस बनवला जातो त्याला आपण म्हणतो कॉम्प्लेक्स PLDs. त्याला काय म्हणतो आपण? कॉम्प्लेक्स. म्हणजे ह्याच्यामध्ये असे पालचे भरपूर सेशन असतात, PAL चे पण भरपूर सेशन असतात. असे सेशन एकमेकांना इंटरकनेक्ट करून एक मोठं मॉड्यूल बनवलं की आपण त्याला काय म्हणू शकतो? CPLDs. Okay, so what is CPLD? Is a complex programmable logic devices, is an integrated circuits that applications to design to implement digital hardware. CPLD म्हणजे काय, असे एक असे IC किंवा तसे असे कनेक्ट वेगवेगळे ब्लॉक्स घेऊन तो काय बनवणार आहे? सेपरेट हार्डवेअर. फॉर एक्झाम्पल त्यांनी मोबाईल फोन सांगितलेलं आहे की मोबाईल फोन मध्ये असे लहान लहान मॉड्यूल एकत्र करेल. एक GSM चं मॉड्यूल आहे फोन कॉल साठी, एक दुसरेच आतमध्ये तुमचे मेमरी सेशन्स आहेत, बाकीच्या गोष्टी आहेत. असे तुमचे मॉड्यूल्स इंटरकनेक्ट करून तुम्ही काय करू शकताय, त्याच्यामध्ये एक पर्टिक्युलर डिझाईन तयार करू शकताय. ओके, so this practical will help the student to identify various blocks and pin configurations of FPGA and PLDs. हे काय आउटकम्स वगैरे बघत बसायला नको. इथे दिले बघा त्यांनी. What is minimum theoretical background required to study this experiment? Field programmable gate array FPGA. A field programmable gate array is an integrated circuit designed to configure by a customer. कस्टमर लक्षात येते, मॅन्युफॅक्चरर आणि कस्टमर मध्ये काय डिफरन्स आहे? मॅन्युफॅक्चरर गिव्ह यू द प्रोडक्ट आणि तो प्रोडक्ट कस्टमर घेतो आणि अकॉर्डिंग टू दी चेंजेस करतो.
म्हणून याला मगाशी सांगितल्याप्रमाणे इट इज अन फील्ड प्रोग्रामेबल. ओके, डिझायनर आफ्टर मॅन्युफॅक्चरिंग, सो हेन्स द नेम इज फील्ड प्रोग्रामेबल. इथं आला बघा तो वर्ड. द FPGA configuration is generally specified using hardware description language. आता आपण बघितलं होतं की जनरली VHDL is used to configure this FPGA. Similarly to that, used for an application specific integrated, okay, ASIC जे मगाशी सांगितलं होतं. आता याचा ही डिझाईन फ्लो कसा असतो तोही आपल्याला नेक्स्ट एक्सपेरिमेंट मध्ये बघायचा आहे. इथे बघा दिलेलं आहे त्याचं स्ट्रक्चर, ब्लॉक डायग्राम ऑफ FPGA. याच्यामध्ये महत्वाचे सेशन्स काय आहेत बघा. FPGA मध्ये आणखी एक काही डिफरन्स सांगतो बघा, जे महत्वाचे आहेत. एकदम कॉन्सन्ट्रेशन घेऊन ऐकून घ्या. व्हॉट इज द डिफरन्स इन मायक्रो कंट्रोलर अँड, हे तर मी सांगितलंच होतं तुम्हाला. प्रोसेसर असेल, मायक्रो कंट्रोलर असेल, दिस कॅन हँडल विथ द लोअर फ्रिक्वेन्सीज. ते कसे आहेत, ते प्रिपेअर करतानाच कशासाठी केलेले आहेत, ते ऍट द पर्टिक्युलर ऍप्लिकेशन साठी आहेत, किंवा त्याच्यामध्ये आपण प्रोग्राम करू शकतोय. ओके, बट इट्स प्रोग्रामिंग स्पीड किंवा एक्झिक्युशन स्पीड इज लो, त्याचं स्पीड कमी असतं. हा एक तर एवढा एकच डिफरन्स आहे असं नाहीये. त्याच्यामध्ये दुसरा एक महत्वाचा डिफरन्स आहे की इट कॅन एक्झिक्यूट प्रोग्राम सिक्वेन्शियली और सिरियली. तो कसा करतो एक्झिक्यूट प्रोग्राम, किंवा त्याचं जे टोटल ऑपरेशन हे कसं असतं, सिक्वेन्शियली ऑपरेशन्स असतं की वन आफ्टर वन असे त्याचे ऑपरेशन्स असतात. त्याच्यामुळं आपण ते रिअल टाइम साठी नाही यूज करत आहे. मग FPGA काय करतो की FPGA परफॉर्म ऑल दी ऑपरेशन इरिस्पेक्टिव्ह टू द अदर्स. म्हणजे एका ब्लॉकचं ऑपरेशन होईपर्यंत तो दुसरा ब्लॉक्स नाही ऑपरेट होणार असं होत नाही. Simultaneously it can perform thousands of applications, so the speed is very much higher. FPGA मध्ये जे स्पीड आहे ते कसं असतं, भरपूर असतं. आता तुम्ही नॉर्मल एखादा, आता सपोज ऑर्डिनिओ बोर्ड आहे, ऑर्डिनिओ बोर्डचं जे काही प्रोग्रामिंग आहे किंवा ऑर्डिनिओ बोर्डचं जे स्ट्रक्चर आहे, असे कित्येक बोर्डचे स्ट्रक्चर तुम्ही एक असे इथं एका एका ह्याच्यामध्ये बसू शकताय. आता सपोज एक ऑर्डिनिओ बोर्ड जो आहे त्याचं जे काही टोटल स्पेसिफिक फंक्शनॅलिटी आहे, अशी फंक्शनॅलिटी आपण इथं पर्टिक्युलर एका लॉजिक बॉक्स मध्ये बसवली तर असे असे कित्येक लॉजिक बॉक्स आपण इंटरकनेक्ट करू शकतोय. इथं दिसतंय का, हे लॉजिक बॉक्स आहेत. म्हणजे असं पर्टिक्युलरली तुम्हाला त्याच्यामध्ये बॉक्स प्रोव्हाइड केलेले असतात, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना ब्लॅक बॉक्स म्हणूयात, की ब्लॅक बॉक्स मध्ये काय असतं की जो काही डेटा घेतो तो ऍक्सेप्टच करतो. म्हणजे असे FPGA हा असा एक डिव्हाइस आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जे कितीही गोष्टी ऍड करत गेला तर त्या गोष्टी तो ऍड करून घेतो. ब्लॅक बॉक्स टाइप्स म्हणजे याच्यामध्ये वेरियस लॉजिकल ब्लॉक्स आहेत. ते लॉजिकल ब्लॉक्स मध्ये तुम्ही तिथे डेटा फेच करत राहायचा, आणि ते पर्टिक्युलरली ईच ब्लॉक इज इंटरकनेक्टेड विथ द अदर, दॅट इज कॉल्ड एज प्रोग्रामेबल इंटरकनेक्ट. ह्याला जर तुम्ही बघितले तर तुम्ही FPGA चा बोर्ड जर बघायचा ठरवला, आता आपल्याकडे हार्डवेअर बघावं लागेल, मला तरी नाहीये माहिती आहे का नाही, पण FPGA हार्डवेअर इथे दिसेल बघा तुम्हाला. हा, इथे इथे FPGA चे काय बोर्ड्स दाखवलेले आहेत तुम्हाला. याला हा टोटली जो पूर्ण बाहेरच्या साईडचा आहे तो बोर्ड कसा आहे, त्याला आपण म्हणतो डेव्हलपमेंट बोर्ड. ऍक्च्युली IC इथंच आहे माउंटेड तुमचा. इथेही तुम्हाला काय दिसतील, इथं बघा कसे लॉजिकल सेल्स आर इंटरकनेक्टेड टू दी इच अदर्स. बरेचसे त्याच्या तुम्हाला तिथं डायग्राम्स मिळून जातील. हे काही डेव्हलपमेंट बोर्ड सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये दिसून येतील. ओके, इथे हा अशा टाइपचा, जसा आपला एखादा डेव्हलपमेंट बोर्ड असतो तसाच मेन IC इथं असतो तुमचा. आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला इथे बघा किती सेक्शन दिलेले आहेत तुम्हाला इनपुट आउटपुट कनेक्शन करण्यासाठी. ओके, असा डेव्हलपमेंट बोर्ड असतो. इथे इनपुट आउटपुट असे कित्येक इनपुट आउटपुट तो सायमल्टेनियसली हँडल करू शकतो. फार एक आणखी एक जर मी एक डिफरन्स सांगायचा ठरवला तर तुम्ही घरी बघता बघा, आपण
एखाद्या मोठ्या मॉलमध्ये जर कधी गेलो तर त्याच्यामध्ये असे लाइटनिंग असते. लाइटनिंग म्हणजे काय? लाइटनिंग करतो म्हणजे काय करतो त्याच्यामध्ये, की अशा घरी आणतो ना आपण, जे माळा आणतो आपण दिवाळीच्या वेळेस वगैरे, ते कसं असते त्याच्यामध्ये स्पेसिफिक कोड असतो किंवा त्याचा डिले असतो, की एक लाईट गेली की दुसरी, दुसरी गेली की तिसरी, अशा पद्धतीनं ते थोडंसं शाईन आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. लिमिटेड आहे. लिमिटेड. जर मी ठरवलं ना, असे हजारो बल्ब तुम्हाला काय करायचे ऍट अ टाइम सायमल्टेनियसली तुम्हाला काय करायचे ते फ्लक्च्युएट करायचे. म्हणजे काय झालं हो, तुमच्या लक्षात येते का? तुमच्या इनपुट आयओस तुमचे ड्रास्टिकली वाढले. इनपुट आउटपुट काय झाले? ड्रास्टिकली वाढले आणि ते इनपुट आउटपुट तुम्हाला सायमल्टेनियसली हँडल करायचे. त्यामुळं आपला प्रोसेसर किंवा कंट्रोलर काय होतं, एका ठराविक लिमिटेशन पासून लिमिटेड पर्यंतच यूज केला जातो. त्याच्यानंतर मात्र आपल्याला तो यूज करता येत नाही. मग आपल्याला काय करावं लागतं? एफपीजीएच आहे. मी मगाशी सांगितलं की जुने जे प्रोसेसर आहेत आपले, डीएसपी प्रोसेसर म्हणतो आपण त्याला, डिजिटल सिग्नल प्रोसेसिंगचे, ते डीएसपी प्रोसेसर असतील किंवा तुम्ही आपण नेहमी काल मगाशी एक्झाम्पल सांगितलेलं मिसाईल लॉन्चिंग असेल किंवा जे मिलिटरी ऍप्लिकेशन्स असतात का नाही, जिथं हाय स्पीड ऑपरेशन साठी तुम्हाला काय रिअल टाइम एफपीजीए यूज केले जाते, हे त्याचे ऍप्लिकेशन्स आहेत. किंवा जर तुम्ही बघितलं तर आणखी एक्झाम्पल म्हटलं, पॉवर ट्रान्समिशन. ओके सर, ज्या ठिकाणी तुमचा हाय डेटा रेट आहे आणि तुमचं सिग्नल, एक एक्झाम्पल घ्या ना तुम्ही, एखादा व्हिडिओ मी एखादा इथून तुम्हाला व्हिडिओ ब्रॉडकास्ट करतो आणि तो व्हिडिओ तुम्हाला काय करायचा आहे, तिथे इन्क्रिप्ट किंवा तो व्हिडिओ तिथं काय करतो आपण, ज्याला ऍम्प्लिफिकेशन करूयात म्हणूयात किंवा डिमॉड्युलेशन करायचे, एक एक कंटेंट एक एक फ्रेम करत बसला तर तो तुमचा व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ राहणार नाही. समजते ना? म्हणजे कामाची व्याप्ती बघा, की एफपीजीए काय करतो, मग ते सायमल्टेनियस मॅक्सिमम ऑपरेशन केल्यामुळे तो तुमचा व्हिडिओ तसाच्या तसा राहतो. म्हणून हा प्रोसेसर, नॉर्मल प्रोसेसर कंट्रोलर मध्ये आणि एफपीजीए मध्ये हा डिफरन्स. हे त्याची इंटरनल ब्लॉक डायग्राम आहे, थेअरीला जुन्या एक्झाम मध्ये विचारली जायची. आणि त्याचे हा झायलिनचा स्वतःचा एफपीजीएचा डेव्हलपमेंट बोर्ड आहे. झायलिन कंपनी जे आहे का नाही, त्याचं सॉफ्टवेअर आपण वापरतो प्रोग्रामिंगसाठी, त्यांचा हा स्वतःचा एफपीजीए बोर्ड आहे. त्याचा फक्त हातमध्ये लावलेला जो झायलिनचा हा कंट्रोलर आहे, त्या कंट्रोलर आयसीची इन्फॉर्मेशन दिली आहे बघा. कुठली पिन कशासाठी आहे, कुठल्या पिन कशासाठी आहे, तर जवळपास तुम्ही बघा किती पिन्स आहेत त्याच्यामध्ये. इथल्या कॅल्क्युलेशन नुसार तर इथं स्टार्ट झाले 144 पिनचा आहे. ओके, आणि 144 पिन इथे कुठं बसवल्या आहेत? इंटरनली बघा इथे. हा वॅरेक्सचा आहे, इथे झायलिन एक्सचा आहे, स्पार्टन 3. ओके, 3 आहे, 7 आहे, त्याच्यामध्ये बरेचसे स्पार्टनच्याही, झायलिन स्पार्टनच्याही वेगवेगळ्या आयसीज अवेलेबल. इथं बघा, इथं पिन्स दिलेले आहेत त्यांनी. ओके, जवळपास 144 पिनचा आहे ह्याच्यामध्ये. त्याच्या पिनचं कॉन्फिगरेशन इथं खाली दिलेले आहेत महत्वाचे. काय फंक्शनॅलिटी इनपुटसाठी जे आहेत ते दिलेले आहेत, त्यानंतर ड्युएल साठी दिलेले आहेत. ओके, मग काही प्रोटोकॉल्स आहेत ट्रान्समिशनसाठी, जेटॅक प्रोटोकॉल, डीसीआय, मला वाटते ते कॉम्प्युटरवाले जास्त प्रॉपर सांगू शकतील किंवा त्या सब्जेक्ट मध्ये तुम्हाला ते होऊ शकते. हेही नाव तुम्हाला त्याच्यामध्ये कधी ना कधी होऊन जातील, ते टीएमएस, टीसीके, टीडीआय. ओके, जेटॅक वगैरे झाले का तुम्हाला कशामध्ये? हे कम्युनिकेशनचे प्रोटोकॉल्स आहेत. येस नो? डीसीआय झाले? अरे येस नो काहीतरी सांगा. नसेल तर इट्स ओके, पण तुम्ही हे कसं आहे, ते कम्युनिकेशनचे काही प्रोटोकॉल्स आहेत, ह्याच्या अंडर आपण कम्युनिकेशन परफॉर्म करत असतो. याच्यामध्ये मग तुम्हाला हे पिन्स दिलेले आहेत. ह्या पिन्स म्हणजे जवळपास सगळ्या पिनचा त्यांनी तिथं ऍप्लिकेशन दिलेले आहेत. हा मगाशी सांगितला
हे डेव्हलपमेंट बोर्ड. इथं तुमचा मेन झायलिन स्पार्टनचा जो मेन आयसी आहे तो इथं S3S400चा, आणि इकडे मग काय कनेक्शन्स कसे आहेत, इनपुट ब्लॉक्स, आउटपुट, त्यानंतर इथं रिसेट साठी पण दिलेले आहेत, इथे पिन दिलेले आहे बघा. ओके, इथे दिसतोय 7 सेगमेंटचा आहे. इथे बऱ्यापैकी याच्यामध्ये कनेक्शन्स तुम्हाला दिसून येतील डेव्हलपमेंट बोर्ड. सो दिस इज ऑल अबाउट द FPGA. याची थेरी आपण बघणार आहोत, पण म्हटलं इथंच आपला पॉइंट कव्हर होऊन जाईल FPGA. त्यानंतर PLDs बघितलेले आहेत. PLD काय एक्सटेन्शन आहे कशाचं? आपल्या नॉर्मल PLDचं. नॉर्मल PLDs मध्ये तुम्ही काय बघता? कॉम्प्लेक्स PAL आणि PLA. मगाशी सांगितलं होतं प्रोग्रामेबल लॉजिक डिव्हाइसेस किंवा प्रोग्रामेबल अरे लॉजिक्स. इथे बघा, कॉम्प्लेक्स प्रोग्रामेबल लॉजिक डिव्हाइसेस okay is a combination of fully programmable and or array. and or array बघितलंय ना आपण, PAL आणि PLA ह्या दोघांमध्ये काय डिफरन्स असतो? एक and or, मला वाटतं दोन्हीकडे and or लॉजिक असतं, मात्र and प्रोग्रामेबल असतो आणि or फिक्स असतो, आणि दुसरा PAL मध्ये दोघेही प्रोग्रामेबल असतात. असंच आहे ना? येस नो टोनगे? बघा ते नंतर, मला नाही माहिती ते PAL PLD, बट इट इज द कॉम्बिनेशन ऑफ CPLD म्हणजे काय? प्रोग्रामेबल अरे लॉजिक्स आणि लॉजिक अरे ह्या दोघांच्या कॉम्बिनेशन बनवून आपण CPLD. त्याच्यामध्ये लॉजिक कसं असतं? काय मायक्रोसेल्स असतात, काय ट्रायस्टेट डिव्हाइस असतात, काय मल्टिप्लेक्झर्स असतात. PALचं स्ट्रक्चर बघितलंय का तुम्ही? PLDचं किंवा PALचं बघा, एक मिनिट असं काहीतरी. बघा, माझ्या माहितीप्रमाणे काय मायक्रोसेल्स वगैरे असतात त्याच्यामध्ये, या अशा पद्धतीने इनपुट्स असतात इकडून, मे बी बफर टाइप इनपुट्स. इथे एक असा अशा टाइपचे इनपुट्स असतात, आणि इथून आपण खाली आउटपुट घेतो. असे हे एक्झॅक्टली नाहीये डायग्राम, पण अशाच काहीतरी डायग्राम्स असतात. इथं अँड लॉजिक असतं पहिल्यांदा, अँड लॉजिक. त्यानंतर या सगळ्याच्या कॉम्बिनेशननं ऑर लॉजिक इथं तयार होतं. हे झालं ऑर लॉजिक. त्यानंतर ते कशाला देतो? XOR ला. बघा, हे आता करेक्ट करा जर माझ्याकडून काय राहत असेल तर. त्यानंतर कदाचित ते मक्स 2:1 मक्स, आणि मग हे IOs ला दिलेलं PAL PLD मध्ये आहे बघा हे सगळं. ओके, इथं काहीतरी लॉजिक 0 लॉजिक 1 प्रोव्हाइड केलेलं असतं. मग इथं जे जे इनपुट फंक्शन्स आपण ऍप्लिकेबल करू त्यानुसार हे लॉजिक डिव्हाइस काय करते? स्पेसिफाईड ऍप्लिकेशन्स परफॉर्म करत असते. पालचं स्ट्रक्चर आहे, पाल म्हणजे PAL प्रोग्रामेबल अरे लॉजिक, आणि प्रोग्रामेबल लॉजिक अरे पण अशाच पद्धतीने असतो, मात्र इथं कॉम्बिनेशन कसं असतं थोडंसं डिफरन्स असते. त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी सेमच असतात. थोडासा स्टडी करा त्याचा. मग ह्याच्यामध्ये काय वेगळं आहे? CPLD मध्ये काय वेगळं आहे? तर असे कित्येक मायक्रोसेल्स, ज्याला आपण PAL पाल म्हणतोय, त्याचे स्वतःचे इंडिव्हिज्युअली, आता एका PAL मध्ये नाही म्हटलं तर जवळपास 15-16 मायक्रोसेल्स असतात, ज्याच्या अंडर आपण लॉजिकल ऑपरेशन्स परफॉर्म करू शकतो. हे बघा, इथे असे कित्येक मायक्रोसेल्स PAL आणि PLA चे असे एकत्र इंटरकनेक्ट करतो, त्याला आपण प्रोग्रामेबल इंटरकनेक्ट म्हणतो. जर तुम्ही बघितलं तर सिंपल PLDs काय असते? स्पेसिफिक ऍप्लिकेशन साठी एका ठराविक नंबर ऑफ IOs साठी ऍप्लिकेबल्स आहेत. पण जर असे आपण IOs जर एक्स्ट्रॅक्ट करायचे असतील, वाढवायचे असतील, तर आपल्याला काय करावं लागतं? त्याच्यामध्ये
असे कित्येक मायक्रोसेल एकत्र आणून त्याच्या IO ची क्षमता सुद्धा वाढवता येऊ शकते. म्हणजे हा काय करतो, हा अशा कित्येक मायक्रोसेल्स काय करतो, एकमेकांना इंटरकनेक्ट करतो बाय युजिंग प्रोग्रामेबल इंटरकनेक्ट. सोपं आहे खूप. हे त्याचं स्ट्रक्चर आहे आणि हे त्याच्या पिन कॉन्फिगरेशन दिलेले आहेत. इथं CPLD दिलेला आहे बोर्ड. SPLD पण असतो बघा, स्पेसिफाईड PLDs असा असतो बहुतेक तो, आणि CPLD म्हणजे कॉम्प्लेक्स PLDs. स्पेसिफाईड पण किंवा स्पेसिफिक PLD सुद्धा असते, हे लक्षात ठेवा थोडस. त्याचाही डेव्हलपमेंट बोर्ड आणि ह्याचाही डेव्हलपमेंट बोर्ड जवळपास सेमच असतो, तसेच ऑपरेशन्स हाही जवळपास करतो. सो मग आपल्याला इथं तुम्हाला मगाशी मी काही नावं दिली होती, त्यांचे ऑब्झर्वेशन्स इथं तुम्हाला पुट करायचे. ओके, FPGA चे आणि याचे झाला, एवढाच एक्सपेरिमेंट्स आहे. CMOS IC फॅब्रिकेशन हा दुसरा आहे, तो काय आपण नाही बघणार आहेत, पण आता जे पॉइंट्स सांगितले ते एकदा बघा. एक लास्टचा पॉइंट म्हणून आपण काय करूयात, वेट, लास्टचा पॉइंट बघूयात. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन CPLD अँड FPGA. तर डायरेक्ट ऑप्शन दाखवते बघा. महत्वाचे सेशन्स आहेत म्हणून आपण इंटरनेटचा यूज करून घेतोय. बरेचसे दिलेले आहेत. FPGA and CPLDs are the two of the well-known types of digital logic chips. When it comes to the internal architecture, the two types are obviously different. त्या दोघांमध्ये तुम्हाला फरक भरपूर दिसून येतील. आर्किटेक्चर फंक्शन्स वरून दिलेले त्याच्यामध्ये, त्यानंतर मेमरी रिक्वायरमेंट्स मेमरीच्या बाबतीत आहेत. असे तुम्हाला इथे एक सिंपल मे बी एखाद्या इयरच्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला असेल. पेपर बघूयात 2 मिनिटं. जुना हा थेरॉटिकली सब्जेक्ट होता, ज्याला थेअरी होती. आता स्क्रीन दिसते का तुम्हाला? कदाचित दिसत नसेल. वेट, बऱ्याच वेळा विचारला जायचा म्हणून मी डायरेक्ट क्वेश्चन पेपरला आलो. येस, बघा एकच पेपर बघितला तरी त्याचा फरक तिथं त्यांनी विचारला होता. म्हणजे बऱ्याच क्वेश्चन पेपर मध्ये हा विचारला जायचा. इट इज मोस्ट इम्पॉर्टंट. CPLD मीन्स इट इज द कॉम्प्लेक्स प्रोग्रामेबल लॉजिक डिव्हाइसेस, while FPGA is the field programmable gate array. Okay, capacity is defined in terms of number of macro cells available. मी मगाशी सांगितलं होतं ना, as per the requirement we can change the capacity of the CPLDs. म्हणजे इफ यू वॉन्ट टू कनेक्ट 1000 ऑफ दी बल्ब्स, किंवा मगाशी जे उदाहरण सांगितलं होतं की लाईट LED बल्ब, मला 1000 लॅक्स ऑफ बल्ब्स तुम्हाला इंटरकनेक्ट करायचे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये त्याची मॅक्रोसेलची कॅपॅसिटी वाढवली तरी चालू शकते. त्यानुसार तुम्ही इनपुट आउटपुट त्याच्यामध्ये वाढवू शकताय. इथं तुम्हाला जे आतमध्ये सेल्स दिलेले आहेत FPGA चे, त्या सेल्स वरती तुम्हाला कॅपॅसिटी डिफाईन होते. जनरली CPLD consumes the more power than the FPGA. हे पॉवर रिक्वायरमेंट मध्ये आहे, त्याची लेस पॉवर कंझ्युम करते असं म्हणणं आहे. नंबर ऑफ इनपुट्स अँड आउटपुट पिन्स ऑफ CPLDs are high. Also we can extend the number of input outputs. मात्र ह्याच्यामध्ये फिक्स, मगाशी सांगितलं होतं, फिक्स नंबर ऑफ लॉजिकल सेल्स असते, त्या सेल्स वरून त्याची कॅपॅसिटी ठरते. पण आपण म्हणू शकत नाही की याच्या नंबर ऑफ इनपुट आउटपुट CPLD एवढं आपण एक्सटेंड करू शकतो. ओके, CPLD आर द आयडियल
फॉर कॉम्प्लेक्स ब्लॉक्स विथ लार्ज नंबर ऑफ इनपुट्स. सेमी 2-3 डिफरन्सचा मिनिंग तेच आहे, इनपुट आउटपुट चेंजेस करण्यासाठी. इथं बघा फ्यू नंबर ऑफ इनपुट साठी दिलेले आहे. सीपीएलडी बेस्ड डिझाईन नीड टू लेस बोर्ड स्पेस अँड लेस बोर्ड लेआउट complexity, while FPGA based designs require more board space and layout complexity is more. It is easier to predict speed of performance of design. हे म्हणजे एकदमच ज्याला आपण म्हणतो ना वरवरचे आपण एका व्ह्यून काय डिफरन्स येते ते ऍक्च्युली त्याच्या आर्किटेक्चर वरती वगैरे काही एवढ्या ऍज अ डिप्लोमा स्टुडंट म्हणल्यावर एक्सपेक्टेशन नाहीये की आतमध्ये स्ट्रक्चर वगैरे त्याच्या संदर्भात डिफरन्स द्यावा. जसं आपण म्हणतो ना आपण फ्रंट एंड बॅक एंड नाही, फ्रंट एंड न समोर जे दिसतंय त्याच्यावरून डिफरन्स काढलेले आहे. ओके, सो this is about the CPLD and FPGA, and this is all about the experiment number 1. Okay.